नमस्कार मंडळी. हास्यानं बेधुंद करणारा पहिल्या धारेचा विनोद घेऊन पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्यजत्रा. मंडळी, आज आपल्या जत्रेत सहभागी झाली आहे भाडीपा प्रस्तुत बेरोजगार या मालिकेची टीम. त्यांचं देखील सहर्ष स्वागत करूया. सर्वप्रथम या मालिकेचा दिग्दर्शक सारंग साठे, निर्माती पॉला मॅगलिन, या मालिकेतील कलाकार संभाजी ससाणे, जगदीश कन्नम, डॅनी पंडित, सुमित पाटील आणि या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री दी सईता मडकर. आणि आणि मंडळी, मी तुमच्या मालिकेचा पहिला भाग बघितलाय आणि दुसऱ्या भागासाठी मी खूप उत्सुक आहे. याच्यावर आपण विस्तृत चर्चा करणारच आहोत, पण त्याआधी वळूया आजच्या आपल्या पहिल्या परफॉर्मन्सकडे. मंडळी, बुद्धी हा शब्द जिच्या मेंदूला अपरिचित आहे अशी मोना डार्लिंग आज येते बुद्धिबळ प्रशिक्षण संस्थेच्या उद्घाटनासाठी. बघूया तिथे काय घडत आहे. गटलेवार येतील ना रे विद्यार्थी? अरे येतील, तुझ्यासारखा ग्रँड मास्टर आपल्या चेस अकॅडमीत आहे, येतील. हां नाही, पण तुला सांगू का, हां फायनान्सर महत्वाचं रे. तू फायनान्स केलं नसतंस तर आपली अकॅडमी अशी आपण आणलीच नसती रे. अरे उद्घाटनच नसतं केलं आज. अरे पैसे होते म्हणून लावले मी, त्याच्यात काय. पण शार्दूल तू तू यार काय बुद्धिबळ खेळतोस, अफाट, आउट ऑफ द वर्ल्ड यार. हो अरे, पण आता हे असं आउट ऑफ द वर्ल्ड जे मी काही खेळतो ते बघायला ते शिकायला विद्यार्थी आले पाहिजेत ना रे अकॅडमीत. अरे येतील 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 ना. मी एक आयडिया केली आहे, सोशल मीडियावरची एक सेलिब्रिटी आहे ना, ती आज इथे येणार आहे. अच्छा, ती तुझ्यासोबत बुद्धिबळ खेळेल. अच्छा, आणि मग ते फोटोज आपण व्हायरल करू. बर बर, ती एक व्हिडिओ बाईट सुद्धा देणार आहे की शार्दूल सरांसोबत मी बुद्धिबळ खेळले, ते खूप छान शिकवतात, मला खूप मजा आली वगैरे वगैरे. त्याच्यानंतर टप्पाटप स्टुडंट इथे येतील. अरे वा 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 वा, हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. कोलॅबोरेशन महत्वाचं. 4 मिलियन फॉलोअर्स आहेत तिचे. हो हो हो, आणि मीडियावाले तर तिच्या मागेच असतात. हा टेन्शन नाही, आपला पब्लिसिटीचा खर्च वाचेल. टेन्शन हॅलो, तुम्ही जत्रे ठरवलात का? नाही मग चेस अकॅडमी हीच आहे का? हो ऍडमिशन हवं या प्लीज. नाही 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 नाही, ऐका सर, मी मॅडम सोबत आलेलो आहे. कोण मॅडम? मॅडम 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 मॅडम, एक एक पोच प्लीज मॅडम, प्लीज प्लीज मॅडम. मॅडम क्या ड्रेस, एक नंबर पहने आज. आज क्या, रोजी मस्त ड्रेस पहनती है मैं, समझा क्या? हाँ हेयर स्टाइल तो देखो मैडम, आज 1-1.5 घंटा हेयर स्टाइल में गए आपका. ये नहीं बोल रही गटलेवर, गटलेवर ही बाई कोण है? अरे या त्याच आहेत ना. कोण पण या कोण आहेत त्या? या आहेत मोना डार्लिंग. हा हॉटनेस मुळे डिसेंबर मध्ये आणतात या समर फोटो आणि रील्सचा केला यांनी कहर. लटक मटक लटक मटक लटक मटक यांची कमर. मोना डार्लिंग आहेत चेकमेट चेस लवर. मेरी सभी फैन लोग को थैंक यू मैडम. चल चल, जिस काम के लिए आई हूँ वो करने दे अभी, हट चल. तू नाम रहा है तिथे थांब. नमस्कार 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 नमस्कार. मला सांगा तुमच्यातले शार्दूल गटलेवार कोण आहेत? आम्ही दोघं. हाँ तुमच्या दोघांचंही नाव शार्दूल गटलेवार आहे? हा शार्दूल आहे, मी गटलेवार. अच्छा, मला फोन कोणी केला? मी केला होता. आमच्या दोघांची चेस अकॅडमी आहे. मॅडम मॅडम, तुम्ही इथे वेळात वेळ काढून आलात, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या अकॅडमीत. मॅडम तुमची खूप मदत होईल आम्हाला. उलट तिला बळ मिळेल. कोणाला? बुड्डीला.
कोण बुड्ढी? बुड्ढी बुड्ढी ती आता बुड्ढी म्हणून काय झालं? ती माझ्या एवढी असताना जवानच असेल ना तुम्ही. हे घ्या मग तिला बळ मिळेल असं म्हणताय. हा म्हणजे सफरचंद त्या बुड्ढीला खाऊ घाला मग तिला बळ मिळेल. मला आता असं वाटलं की त्या असं म्हणतायत बुद्धिबळ हे खरं तर बुद्धिबळ आहे. मी सांगतो त्यांना. मॅडम मॅडम बुद्धी जी प्रत्येकाला दिलेली असते पण प्रत्येक जण तिचा वापर करतोच असं नाही. तिचा कस लागतो या खेळात म्हणून याचं नाव बुद्धिबळ. चेस चेस. ऍक्च्युली आय डोंट नो अबाउट दिस गेम. मला काहीच माहिती नाहीये. गटलेवर म्हणजे ज्या बाईला या खेळाबद्दल काहीच माहित नाहीये तू त्यांना या खेळाच्या उद्घाटनासाठी आणलेला आहेस. आपल्याला काय करायचंय? फोटो घेऊ बाईट घेऊ संपलं. मॅडम मॅडम तुमचं खूप खूप स्वागत आहे. मॅडम आमची अशी इच्छा आहे की हा जो आमचा चेस बोर्ड आहे याच उद्घाटन तुम्ही करा. हो तुमच्या शुभ असते. कॅमेरा चालू ना प्लीज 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 मिनिट. मॅडम मॅडम एक पोच थँक्यू सो मच. मॅडम मॅडम आता आमची अशी इच्छा आहे की तुम्ही दोन शब्द बोलावं. हो प्लीज. ओके ओके रिबिन कॅमेरा. आय लाईक दिस गेम. आय लव्ह दिस गेम. खूप एंटरटेनिंग आहे. आता तुम्ही दोन शब्द बोला. नाही नाही त्यांनी काय सांगितलं? नो चीडिंग नो चीडिंग. दोनच शब्द फक्त. दोनच शब्द बोलायचे. त्यांना खरंच असं वाटतंय की आपण जो खेळ शिकवणार आहोत तो दोन शब्द बोलण्याचा आहे. त्यांना असं वाटतंय. मॅडम तुम्ही गंमत करत असाल तर ठीक आहे. नाही नाही पण कसं आहे एखाद्याला आपण भाषण करायला सांगतो ना तेव्हा असं बोलायची पद्धत असते की दोन शब्द बोला. लाईक दॅट मगत मॅडम. शट अप. आणि दोन शब्दांचा गेम नाही आमचा. आमचा हा वेगळा गेम आहे. वेगळा गेम. आय लाईक वेगळा गेम. आय लव्ह इट. तुम्ही मला समजावून सांगा ना गटलू बार. गटलू बार नाहीये गटले वार. वार. हा बघा हा गेम आहे. हा आपण चेस चेस. हा खेळ मी मदत करू का? प्लीज प्लीज मदत करा प्लीज. ओके ओके. या बाथरूमच्या टाइल्स वर तुम्ही गेम खेळता. टाइल्स नाही त्या चेस बोर्ड आहे तो. मॅडम तुम्ही प्लीज प्लीज बसा ना. आमचे हे शार्दूल सर आहेत. शार्दूल सर. हॅलो नाइस टू मीट यू क्यूटी बॉय. हे बुद्धिबळ खूप छान शिकवतात. हा हे शिकवतील तुम्हाला. ओके आय एम सो मच एक्साइटेड. जबलपूर. नाही माझं जबलपूर नाव नाही आहे माझं. म्हणजे असं झालंय का की येताना तुम्ही माझी तिकीट काढली आत येऊन मला खूप एक्सप्लोअर केलं असं आहे का? असं नाही आहे ना. माझं नाव जबलपूर का ठेवतील? शार्दूल ठेवलेलं आहे लिहिलेलं आहे स्वकर्ताने केलेलं आहे तर त्यांनी बोलावं माझं नाव. हरकत. तर तुम्हाला सांगतोय बघा हा जो खेळ आहे हा 64 घरांचा खेळ आहे. हा हे छोटू छोटू कोण आहेत? हे हे याला प्यादा म्हणतात. ओ शी. शी म्हणण्यासारखं काय याच्यात? तुम्ही असं का नाव दिलं बिचाऱ्यांना? प्यादा प्यादा म्हणजे हे सगळे जे आहेत ना हे छोटे सैनिक आहेत. ओ माय गॉड हे सगळे प्यादरे सैनिक आहेत? प्यादरे नाही. बंदूक का नाहीये? ओ माय गॉड यांचे हात आणि पाय कोणी कापले? ओ माय गॉड. ओ हे टकलू काय? टकलू नाही आहेत मॅडम. ते समजा मॅडम ते टकलू नाही मॅडम. ते प्यादे आहेत. प्यादे पॉन्स म्हणतात त्यांना. पॉन्स काय बोल म्हणजे तुम्हाला किती वेळा सांगितलं असली घाणेरडी असाइनमेंट घेऊन यायचं नाही. तुम्हाला मागच्या वेळी पण सांगितलं
आता ह्या 64 घरात जाऊन मी पॉन पॉन खेळू? परत असं झालं नाही पाहिजे. मॅडम मॅडम मॅडम, मराठीतला प्यादा हेच लक्षात ठेवा तुम्ही. त्याला इंग्लिश मध्ये PAWN पॉन असं म्हणताय. तुम्ही जो विचार करताय तो काढून टाका. सोडा ना ते बघा. हा जो आहे ना, हा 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 हत्ती आहे. नाही हो नाही. अरे खरंच नाही, हा हत्तीचा पायुली आहे. हा नुसता पायुली आणि गुडगुली आहे. काय गुडगुली? याला मानुली नाहीये, याला कानुली पण नाहीये, याला पोटुली नाहीये, शेपटुली नाहीये आणि कुलुली पण नाहीये. या बावटला अक्कुली नाहीये. जी कुणी तू आणलेली आहे तिला असं वाटतंय हा खरा हत्ती आहे. तिला सांग का? मी सांगू? सांग प्लीज सांग. आराम राजू, राजू ये अंबारी वरून उतर आणि इकडे बस ये. प्लीज प्लीज, हा खरा हत्ती नाहीये मॅडम. आय एम सो सॉरी, मी एकेरी म्हणालो, पण हा खरा हत्ती नाहीये. हे सिम्बॉलिक आहे. कॅरम खेळलेला आहात तुम्ही? कॅरम? आता कॅरम मध्ये आपण जेव्हा म्हणतो कवड्यांसोबत एक राणी असते, तेव्हा एक बाई मिडीवर अशी बसलेली असते का कॅरम वर? असते का? मला सांगा. कॅरम बोर्डवर बाई कशी बसेल? ती जी राणी असते ती कशी सिम्बॉलिक असते. तसंच हे सगळं सिम्बॉलिक आहे. म्हणजे हा हत्ती सिम्बॉलिक आहे. आता हा हत्ती, हा घोडा, हा उंट, हा राजा आणि ही राणी किंवा वजीर, यांचं ऑपरेशन झालंय. ऑपरेशन झालंय म्हणजे? आधी राणी होता मग वजीर झाला. हे ट्रान्सजिंजर आहेत. ट्रान्सजिंजर? तुझ्या लक्षात येतं का तू काय डेंजर आणलंयस? मॅडम मॅडम, ते ट्रान्सजेंडर असं. मॅडम मॅडम मॅडम, ऐका ना, तुम्ही बोलू नका. त्यांचं फक्त ऐका, खूप छान शिकवतात ते. ते खूप मोठे असे ग्रँड मास्टर आहेत. ग्रँड वाजवून दाखवा तुम्ही. अरे मी ग्रँड मास्टर आहे. बँड मास्टर नाहीये मी. मी ग्रँड मास्टर आहे. मॅडम मॅडम, ग्रँड मास्टर म्हणजे चेस मधली एक पदवी असते. सगळ्यात भारी प्लेयर जो असतो त्याला ग्रँड मास्टर म्हणतात. त्याची रेटिंग असते. इकडे काय तुला माहितीये ग्रँड मास्टर काय असतो? हा मी चेस खेळतो. हो, इलो रेटिंग मध्ये आता माझ्याकडे 1800 आहेत. थर्ड लेवलला आहे मी. अरे तुला माहिती आहे सगळं? अरे कोण आहेस तू? मी इंजिनियर आहे. तू इंजिनियर आहेस? तुला इतकं ज्ञान आहे. मग तू ह्या बाईची चाकरी का करतोस? पैसे. किती पैसे देते ही बाई तुला? 1.5 लाख रुपये. ₹13,000 मॅनेजरचे आणि उरलेले सगळे सहन करायचे. लाचार. लाचार, खूप लाचार. ये जा जा जा, शिकव. मी शिकवील? माझी इच्छा नाही उरली शिकवायची. असं नको करू यार. प्रमोशन करायचंय ना, तुला बघून कुत्र येणार नाही हा इथे. लालूच देतोय तुम्हाला, लालूच. सर शार्दूल सर, तुम्ही शिकवा त्यांना ते. हे बघ, हा चेस बोर्ड लागलेला आहे. तुला कुठला रंग हवाय ते सांग, काळा की पांढरा? मला दोन्ही पण नकोय. तुमच्याकडे मजेंटा किंवा लव्हेंडर आहे? अरे यार, हिला कुणी आणलंय यार? काय आणलंय मुगटलेवार हिला? हिला सांग, बुद्धिबळात फक्त दोनच रंग असतात. हो हो, एक काळा एक पांढरा. त्यातला कुठला हवाय ते सांग. ठीक आहे, व्हाईट द्या. हे घे लिपस्टिक. व्हाईट रंग तुमचा खेळा. काय करते तुम्ही? मी माझा रेडू रेडू करून घेते. अरे हिचा रेडू कापला हिचा. हिला सांगणार आहे. अरे हे काय आहे? हा कुठला खेळ आहे? बुद्धिबळ खेळतोय का सापशिडी खेळतोय? तीन तीन रंगाच्या सोंगट्या कशा असतील रे? काळा लाल पांढरा, काय चाललंय गटलेवार? शिकवतो तो. तुमच्याकडे ऑप्शन नाहीये, पण माझ्याकडे कलर ऑप्शन आहे. माझ्याकडे व्हेरियस लिपस्टिकचे कलर ऑप्शन आहेत. मर ना यार, मर ना. मरू का मी? प्रश्नांवर प्रश्न विचारते ए भाई. बस बस काय बस? तुम्ही मगासपासून खूप चिडताय माझ्यावर. स्विमिंग पूल. स्विमिंग पूल नाव आहे माझा. माझं चुकलं. सॉरी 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 मॅडम, माझं चुकलं. पण हे खूप चिडताय.
हो हो मान्य आहे, तुम्ही रडू नका मॅडम. मॅडम त्यांचं मनावर घेऊ नका, त्यांचा स्वभाव चिडका आहे. लग्न झालं नाहीये ना. काय नाही काय सांगतोय, एक सांगतोय आपलं काय, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. हाताची पाची बोट सारखी नसतात. खरंच लक्षात येत नाहीये तू काय आणलंय. आयुष्यभर जे हाताला लटकलंय असं मनगट ते तिने आत्ता पाहिलंय. मला अंदाज नाही आला. मॅनेजर तुमची बोटू दाखवा. तुमची बोटू वेगवेगळी आहे. अरे हो तुमची बोटू दाखवा. मी नाही दाखवणार आहे. मी नाही दाखवणार. मला यांची बोटू बघायची. त्यांना बोटू दाखवा तुमची. तुला माझी बोटू बघायची. हा त्यांना पण. करंगळी मरंगळी मधले बोट चाफे कळी अंगठा. सॉरी सॉरी. व्हॉट हॅपन मॅनेजर. बोट दाखवली. दाखव आता जी मी तुला बोट दाखवली ती तिला दाखव. जा येतो. ये इकडे. आणखीन बोट दाखव. नाही थोड्या वेळाने तुला 11 बोट दाखव. नको नको. तुम्ही खेळ शिकवा. प्लीज प्लीज तुम्ही बसा. तुम्हाला खेळ शिकायचं बसा. प्लीज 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 शार्दूल प्लीज. पांढरे आहेत ना तुमच्या. चला मरते वागे मरते. हिच्या बापाचा सांस्कृतिक फॅशन शो इथे. चला म्हटल्यावर चालते. तुम्ही शांत. चला म्हणजे तू नाही चालायचंय. ह्या ज्या इथे सोंगटे आहेत कवड्या आहेत हे जे आहेत प्यादे ह्या प्याद्यांना चाल द्या. या प्याद्यांना चाल द्या. हा हत्तुलीला सोंडुली नाही. या हत्तुलीला कानुली पण नाही. मॅनेजर काय झालं आता. तुझ्या बारशाला आमिर हाडकरने घुगऱ्या खाल्ल्या होत्या. नको नाही. वाक्य मिळालं की चाल लावशील. चाल लाव नाही म्हटलं मी. चाल दे त्याला. चालव एक चालवून दाखव. मी घेते मी घेते. मी तर आता ना यंदा हरवूनच राहणार. हो हरव. तुम्ही बघा मी तुम्हाला कशी हरवते. गर्दूल तुझा बाप. गर्दूल चौकट्यांवरती चारी कोपऱ्यांवरती ये वच्ची चल ना दे ना असं करत बसलोय मी. पाणी पी पाणी. मी इथे आहे. हा हो मी त्यांना पाणी दिलेलं. गटलूगार यांना सांगा. आता तू गटलूगार दाखव. तुझे गटलू किती गार आहे दाखव. गटलूगार मॅम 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 गटलेवार गटलेवार. मी जाऊ दे ना यार. संपव ना पाच मिनिटं. मी पण यांना हरवून दाखवणार. आता मला हरवणार आहेस तू. ये शाणी ये. हो बघतो ना. खेळ तुझी चाले. हे गटलेवार तू खेळ. तिला जमणार नाही तू खेळ. मी मी अच्छा बर बर खेळ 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 तुझी चाल खेळ. बर खेळ बर. हे घे तुझा हत्ती मेला. तुम्ही काय केलं आता. हत्ती मारला तुझा. पुढची चाल खेळ. हत्ती मेला. हो मेला. पुढची चाल खेळ. माझा हत्तू मेला. राहू द्या मॅडम तुम्ही. हत्तुली हत्तुली तुझी डेथ वाया जाणार नाही. ज्याने कुणी तुला मारलंय त्याला मी बर्बाद करून टाकेन. बापरे हत्तुली त्याचा मी घोडा मारेन उंट मारेन हत्ती मारेन त्याची मी प्यादरी पण मारेन. अरे हत्ती उंट घोडे हे काय पाळायची गोष्ट आहे का घरात. नाही पाळायची गोष्ट आहे. नाही अरे पाळायचे तर मग कुत्रे पाळा उंदरा पाळा मांजरी पाळा जास्तीत जास्त पोपट पाळा आणि हिवताप टाळा. चुकते मॅडम काहीतरी काहीतरी चुकतंय मॅडम. इकडे या इकडे या. तुम्ही प्राणी पाळता घरात त्याला मारता. हे बघ
त्यापेक्षा जाऊन पेट पुराण बघा. मॅडम जुनं प्रमोशन केलं. रिलॅक्स रिलॅक्स मॅडम. तुम्ही बी आहात, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही बेरोजगार आहात. मॅडम बेरोजगार हे असे अभिमानाने सांगायची गोष्ट नाही. म्हणजे इंजिनियर लोक जेव्हा बेरोजगार असतात तेव्हा काय होतं माहितीये का? काय होतं? मी होतो मॅडम. प्राणी पाळतात तर पाळतात, वर त्यांना मारतात सुद्धा. जी थाली में खाते उसी में छेद करते हो तुम लोग. मॅडम चुकतंय काय ते? एक चुटकी सिंदूर की किंमत धूम के जानो क्या? मॅडम चुकतंय काहीतरी. शट अप मारायची आहे ना तुम्हाला तर मच्छर मारा. आले मोठे प्राणी पाळणारे. अरे 64 घरं दिली आहेत, एवढी 64 घरं तर घोडे उंट वजीर राणी ठेवली आहे. नवऱ्याला ठेवा, बायकोला ठेवा, छोटूशा मुगलीला ठेवा, मुलगी कुत्रे पाळा, प्राणी पाळा ना, उंदर ठेवा, पालू ठेवा, सापू पण ठेवा, आवत राहा. वजीर राणी पाळतायत. कॅमेरा. मॅडम रिलॅक्स रिलॅक्स. I hate this game. Mona darling, hate this game. यांच्या अनाकडी मध्ये कोणीच ऍडमिशन घ्यायचं नाहीये. तुम्ही बुद्धीचं बळ खेळण्यापेक्षा बुद्धीचे बाल खात रा, खुश रा, समृद्ध रा, एन्जॉय करा. बुम बुम. मॅनेजर. मी आलो मॅडम. ही 2 मांजांनी केस बांधलेली मुलगी परत माझ्या अकॅडमीमध्ये आली तर मी तुझी कन्नी कापीन. नाही ऐका, काळजी करू नका, मी त्यांच्याकडनं व्हॅनिटीत जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओ घेईन. एप्रिल फुल. कसला आयता मिळाला रे. आता जाणून घेऊया दर्दी हास्यरसिकांचं मगोनत म्हणजे मनोगत. प्रसाद. शिवली आउटस्टँडिंग आउटस्टँडिंग. शेवटची सोलोलोकी तर जवळपास उंटापेक्षाही तिरकी होती आणि खूप वेळ चालणार होती. त्यांनी हे तू एस्टॅब्लिश केलंस की खेळ कुठलाही असो या पटावरची तूच क्वीन आहेस. वंडरफुल ओंकार ॲज युजल सुपर पृथ्वीक. माइंड ब्लोईंग एक्सप्रेशन्स होत्या काही काही. अफलातून शाम्या मस्त. खूप मजा आली. गटलेवार हे नाव तुला का कोण असतं पण फार सूट होतं. गटलेवार. मजा आली. वा सई. गोडू परफॉर्मन्स होता. खूप फारच आवडला. शिवा तू आलीस, तू जिंकलंस आणि तू गेलीस अशी तुझी एंट्री होती आणि असा तुझा वावर होता. मला असं वाटतं की 3 शब्द मी इथे लिहिले आहेत तुझ्यासाठी. जबराट, माहोल आणि हलकल्लोळ. हे तिन्ही एकत्र तू इथे आल्यावर ह्या स्टेजवरती घातलंस आणि मस्त सुंदर म्हणजे तुला पाहत राहावं असं वाटतं शिवा जेव्हा तू परफॉर्म करतेस. राऊत तू ह्या कॅरेक्टरमध्ये मला फार आवडतोस. पिपी ॲज युजल फ्लॉलेस अमेझिंग. फार मजा आली. गटलेवार फारच मस्त. इकडून इन्स्पिरेशन घेऊन म्हणू इच्छिते, मला आवडला शार्दूल, मला आवडला गटलेवार. दर शुक्रवारी बघा बेरोजगार. तर येस, बेरोजगारची टीम आज आपल्या हास्यजत्रेत सहभागी झालेली आहे. आपण सारंगला विचारूया की त्याला कसं वाटलाय हा विनोदाचा पट. अशक्य अशक्य. मी कर्वेनगरमध्ये वाढलोय, तिकडे जवळपास प्रत्येक चौकात एक ग्रँडमास्टर आहे. आणि आत्ता माझ्या ऑफिसमध्ये फक्त इन्फ्लुएन्सर्सच इन्फ्लुएन्सर आहेत. तर माझ्या कधीच मनात आलं नाही की ह्या दोघांना एकत्र आणून काहीतरी करता येईल. आणि हिलेरियस माझ्या रायटर्सना हॅट्स ऑफ. कमाल कमाल. हे एकत्र आणणं अद्भुत. आणि तुम्ही चौघही माझ्या परफॉर्मन्स. आणि मी पृथ्वीला खूप आधीपासून वेबसिरीजमधनं ओळखतो आणि तेव्हाचा तू आणि आत्ताचा तू म्हणजे केवढी मॅच्युरिटी. कमाल कमाल. हॅट्स ऑफ. खरंच हॅट्स ऑफ. Thank you so much. Thank you guys. Give it up.
मंडळी पबमध्ये एंट्री देण्याच्या कामावर रुजू आहे खानदेश सपूत श्यामसुंदर राजपूत आणि तिथे येणार आहेत कॉमेडीचा अलग रिदम अरुण कदम आणि चिपळूणचे पारसमणी प्रभाकर मोरे. कुठे आतमध्ये जायचंय? आतमध्ये पबमध्ये कपल आहोत ना आम्ही. तुम्ही कपल आहे? हा. मला वाटलं आई पोराला लसीकरण केंद्रावर घेऊन चालली आहे डोस द्यायला. एक्सक्यूज मी, तुम्ही त्याला कशाला बोललात? तो शॉर्ट टेम्पर आहे. हा शॉर्ट टेम्पर आहे? या मला तर नुसताच शॉर्ट वाटतोय. ये तुला दाखवतो आता मी. माझा आय डी प्रूफ बघ. एवढे तितंबे करून हे काढलं तू बाहेर. ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट हात दाखव. काय कोण कोण येत काय माहिती बाबा इथे. एक्सक्यूज मी. हो मॅडम तुमच्या हात दुखल. थांबा. चल बेबी. ओ माय गॉड. नो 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 कम ऑन कम ऑन कम ऑन. हो आओ करो. शराब भी है. ए अर्धवट तुटलेला लेग पीस कुठे? आमच्या एरियातला माणूस मेलाय त्याच्या मैत्रीचं सामान घ्यायला इकडे आले. इकडे क्षण करवा मग पब मध्ये जायला आलोय ना. हो का? पब मध्ये फक्त कपल्स नाच एंट्री आहे. अरे मग माझे पण कपल आहे ना. कुठे? एक आहे कर्नाटक. प्रभा. ए प्रभा ये नक पाय मांगे ये. वसड्या काही झाला मला भीती वाटते. अरे बिंग फुटलं ना लय मारतील आपल्याला. अरे आवरे कशाला टेन्शन घेतेस? हे बघ आत एंट्री मिळाली ना काय डायरेक्ट बाथरूम मध्ये जायचं ने सगळं कपडे काढायचं. अरे म्हणजे हे दुसरे कपडे घालायचं. हे बघ तिकडे टेन्शन घ्यायचं नाही. मी आहे ओव्हर ऍक्टिंग अजिबात करायची नाही. माझ्यासारखी सेटल ऍक्टिंग कर. बर तुझ्यासारखी. अर देवा दिस इज माय कपल. काय हंड्यावर हंडे सात. हा त्यावर ठेवली कळशी. प्रभाकर मोरेंचं नाव घेते अरुणरावांची मावशी. अरे कुठलं नाव घेतलंय? अरे कोण आहे तुम्ही दोघं? आम्ही मी पुरुष आहे नाही स्त्री आहे. स्त्री आहे स्त्री. हा नाही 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 नाही. काय काय काहीतरी झोल आहे. काही झोले झोलकला वाटत. नाही तू कसं टिकत काही झोल बिल काही नाही. यांच्याकडे बघितल्यानंतर ना मला काहीतरी असं वेगळं वाटतंय. हा वेगळं वाटणारच ना.
किती दिवसांनी आज आंघोळ केला नाही त्यानं तिने. हो तिने पब मध्ये जायचं ना म्हणून मी सकाळी दोन वेळा आंघोळी केलेली आहे. बापरे. म्हणून तर माझी कांती तुकतुकीत दिसते ना अजून. बापरे. कातील आहे ना मी. कातील हूं मैं. मैं कातील हूं. कात टाकला आता. एक मिनिट तुमचे आयडेंटिफिकेशन प्रूफ दाखवा. एवढं काय टेन्शन घेत आहे. ये बघा. अरुण कदम कोण आहे? एक आंधी है. एक तूफान है. एक जलजला है. बाय ना खापरतोंड्या बचा बचा काय कर राहणार रे. तुमच्या दोघात अरुण कदम कोण आहे तेवढं विचारलं तेवढं सांग. असं बोल ना वसर्या. अरुण कदम कोण आहे ते येत उत्तर देणार ना मी. कोण आहे अरुण कदम? मी अरुण कदम आहे. अरुण कदम यांचे नाव प्रभाकर मोरे आहे. एका बाईचे नाव प्रभाकर कसं काय असू शकत? ताई पण आपलं इच्छा असला. मुलीचं नाव चेतना, रुपाली, नम्रता, शिवाली असू शकत. तर मग हिचं नाव प्रभाकर का नाही असू शकत? डोक्यावर पडलेलं आहे का? ये वांग्या काय झाला? ती मुलींचीच नाव आहेत. ही तुझी सटल ऍक्टिंग वासाड्या. ऐका ना. नाव काय तुमचं? श्याम राजपूत. वाव. श्याम. बापरे. माझं नाव प्रभा. कर माझ्या मिस्टरांचं नाव. कर मिस्टरांचं नाव आहे? हो. पण यांचं नाव तर अरुण कदम आहे का? नाही नाही, ते माझे मिस्टर नाही आहेत. मग माय लवर. येस लवर. येस. आमचं एक्स्ट्रा चॅरिटेबल अफेअर आहे. अरे दगड्या, ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतं. हो हो. काहीतरी लपड आहे आमचं. लपड. हा ठीक आहे ठीक आहे. पटलं तुम्हाला? जाऊ. थांबा, अजून पटलेलं नाही आहे. नाही पटलं. मला काहीतरी गडबड वाटते. जोपर्यंत माझी खात्री होत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला जाऊ देणार नाही. आणखी काय खात्री पाहिजे तुम्हाला? आमची लव्ह स्टोरी स्पेशल आहे. स्पेशल? हा. ही रांझा. बापरे. लैला मजनू. सोनी मराठी. सोनी मराठी नाही, सोनी महिवाल असेल ते. स्पेशल लव्ह स्टोरी आहे. जाऊ का? अजिबात जायचं नाही. मला पटलेलं नाही, मी तुम्हाला सोडणार नाही. अरे वसार्या, तू नसते का अडवायलाच काय रे? आम्ही काल मॉलमध्ये गेलो होतो, तिकडे आम्ही एक साबण विकत घेतला. साबणावरती आम्हाला कुपन गिफ्ट मिळालंय. वसार्या, हे कुपन तुझ्याच पबचं आहे ना? जाऊ आत. अरे काय करणार तुम्ही आज जाऊन? म्हणजे आतमध्ये ना सगळे इंग्लिश बोलणारे लोक आहेत. सगळं इंग्लिश मध्ये चालतं तिथे. तुम्हाला काउंटर वरून ऑर्डर सुद्धा देता येणार नाही. आम्हाला चॅलेंज बसते. माय स्वीट बेबी, लेट्स फायर. येस आय नो. दॅट्स वाय फर्टिलायझर ध्यानशाला आले विथ हॅम टू कन्साटी. गुड थिंग एव्हरीथिंग. मुमेंट फॉर मुमेंट. अँड अ बॉलिवूड फिल्म धाकड इज धडाधड. नॉट रनिंग फॉर फिल्म. आय नो. आय नो. येस येस आय नो. दिस इज द बेरोजगार. या गुड फिल्म. बट सही, दिस शो इज अ बंक. या अँड आउटसाइड गडगडीत रोल. गुड करिंग. येस आय नो. अँड धर्मवीर. व्हाट? व्हेरी व्हेरी नाईस फिल्म. अँड चंद्रमुखी. सामाजिक फिल्म. या बस ओनली Paul can understand my English, right? Yeah. And everybody know English. No, no. I thank positive for fertilizer. Good thing. Anything else, nothing about... Yes, sir. And then he's speaking out of science and producer is word of science. Yeah. And अरे हे कुठलं इंग्लिश आहे तुमचं? बसार्या, कुठलं पण असेल तुला पटलंय ना, जाऊ दे ना आम्हाला यार. ए म्हाताऱ्या, इतकी काय मस्ती आली तुझ्यात? एक्सक्यूज मी, त्यांना तुम्ही म्हाताऱ्या बोलायचं नाही. मी अजिबात खपवून घेणार नाही सांगून ठेवते. विजली वास सुद्धा वणवा पेटवते. त्यांच्या अंगात किती ताकद आहे ना ते फक्त मला असं माहिती.
एकदा का ते फ्लोअर वर गेले ना लगेच खाली उतरत नाहीत ते. हा अरे या कुठल्या डान्स बद्दल बोलत आहेत? साल्टा डान्स. साल्टा डान्स? साल्टा. हा शो हिम. कसा वाटला? इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाच्या कवर लावल्यासारखा वाटला. यांची कॉमेडी कोण हसेल? खर तर ना मी टायटॅनिक मध्ये डान्स करणार होते. तुम्ही टायटॅनिक मध्ये? हो. तिथे ना फक्त चित्र काढण्याचा सीन होता ना म्हणून मी त्यांना नाही म्हणाले. काय एवढा आरसपणी सौंदर्यांना आपण फुकट का द्यायचं? हा माझं सौंदर्य बघून टायटॅनिक बुडाला असतं. मग ते खरंय. आणि चित्र काढता काढता त्यांची पेन्सिल मोडली असती तर चालले सगळा कॅनव्हस ओपन करशील. नाही नाही जाऊ देणार नाही. काहीतरी गडबड आहे. अजिबात जाऊ देणार नाही तुम्हाला. आम्हाला जायचंय. श्याम श्यामुळी श्यामू आय लव्ह यू. लव्ह यू टू. चुकून चुकून बोल. ऐका ना माय डार्लिंग, आज ह्यांच्या बरोबर जाते. हा उद्या तुम्ही याल माझ्याबरोबर पब मध्ये. मग काय जे चेक करायचं ते बिंदास करा. काय उद्या उद्या माझ्या सोबत याल ना पण तुम्ही. आय लव्ह. अरे बापरे. आम्ही जाऊ शकता. एक मिनिट एक मिनिट. इकडे काय चाललंय? म्हणच एवढी पॉझिटिव्ह वाईब येते. जवळ हवं काय बघायलाच नको. मग होय चला की मग आता चला की मग हाय का आता चला की अत्तर. अरे चालला का काय इथे टिंग्यावर डिंगे हाणत बसलाय लगा तुम्ही? माझ्यावर चालला का राणी बनवून ठेवीन राणी. पण माझ्याकडे मटेरियल राजाच आहे ना. चालतंय की मग? नाही चालतंय. नकोय ना सोड. माझ्या सारखा वाईट माणूस कोण नाही. काय अरे म्हणूनच तू घेऊन निघाली तिला. कारण तुझ्यासारखा वाईट कोणच नाही. अरे ऐक माझा. अरे माझी बायको पुरुषाला घेऊन येतो दलिंदर. चल नाही येतो. काय म्हणतात प्रसादा? अरुण तुझी एनर्जी वगैरे सगळं अफलातून नेहमीप्रमाणे. पण स्किट मध्ये तू पुरुषाला बाई बनून घेऊन आलास मी समजू शकतो, विषयाची गरज आहे. पण प्रत्यक्षात जगातल्या बाईला पुरुष का बनवतोयस? ती पॉल आहे. पॉल नाही. वा मजा आली. मोरे फार छान दिसतोयस. त्याला जेवढी नजाकत आवश्यक होती तेवढंच तू केलंस. ते जास्त छान श्याम्या. मस्त कॉन्सेप्ट छान होती आणि छान खोलवली. रोहित दत्तू आणि चेतनाचा पण विशेष कौतुक केलं पाहिजे. छोट्या छोट्याशा एंट्रीज होत्या पण फार मजा आली त्यांनी आणली त्यांनी पण. वा आय नो सईला हा परफॉर्मन्स खूप आवडला आहे. बघू आधी काय म्हणतीये सई. खतरनाक परफॉर्मन्स होता. प्लॅटोनिक. क्या बात है. तुम्हाला ज्या क्षणी मी बघितलं त्या क्षणी मी संपले. आणि शालू जरा स्विंगमी मैना अप्रतिम होत. अमेझिंग. यू ओन्ड द स्टेज. फार मजा आली प्लॅटोनिक. फार मजा आली. आणि तुम्ही काय कॅरी केलंत. तुम्हाला साडीत अनेकदा बघितलं आहे पण आज तुम्ही वेस्टर्न पेहराव करून आलात आणि तो तुम्ही अत्यंत सुंदर कॅरी केला. तुमचं विशेष अभिनंदन. मजा आली. जाता जाता
प्लॅटॉनिकच्या परफॉर्मन्सनी झाले मी ठार. प्लॅटॉनिकच्या परफॉर्मन्सनी झाले मी ठार. दर शुक्रवारी भाडीपावर बघा बेरोजगार. व्हेरी नाईस. बेरोजगारची निर्माती इथे बसलेली आहे, तिला विचारूया तिला कसं वाटलं हा परफॉर्मन्स. पॉला, मला खूप आवडलं आणि तुमचा इंग्लिश मला कळलं आणि तुमचा क्लब मला एंट्री पाहिजे. अप्रतिम. ओहो थँक्यू. वा पॉला. बेरोजगारच्या टीम सोबत आपण आणखी गप्पा मारणार आहोत पण आपल्या उद्याच्या भागात. आता वेळ झाली आहे निरोपाची. तुम्ही बघायला विसरू नका तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य मात्रा.